इयत्ता पाचवी विषय इतिहास दिवस 30 आपला इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास 1 सर्व चाचणी गुणांची बघणार आहोत. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 3 गुणांसाठी आहे. सूर्य उगवतो त्याला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे सूर्योदय. पृथ्वीला टिंबटिंबापासून प्रकाश मिळतो. उत्तर आहे पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. 3 पृथ्वीच्या वरच्या थराला टिंबटिंब म्हणतात. उत्तर पृथ्वीच्या वरच्या थराला वातावरण असे म्हणतात. प्रश्न दुसरा आहे बघा, चूक की बरोबर ते लिहा. गुण आहे 3. 1 अमावस्येच्या रात्री चंद्र दिसतो हे विधान चूक आहे. नदीचे पाणी समुद्रात मिळते. उत्तर आहे बरोबर. एका वर्षात 12 महिने असतात. उत्तर आहे बरोबर. प्रश्न तिसरा, एका वाक्यात उत्तर लिहा. 2 गुण, आपण कोणत्या खंडात राहतो. उत्तर आपण आशिया खंडात राहतो. 2 सूर्य कोणत्या दिशेला उगवतो. उत्तर सूर्य पूर्व दिशेला उगवतो. त्यानंतर प्रश्न चौथा आहे बघा, एका प्रश्नाचे उत्तर लिहा. पहिला प्रश्न बघूया आपण, पृथ्वी स्वतःभोवती फिरते त्याला काय म्हणतात. उत्तर पृथ्वी स्वतःभोवती फिरते याला परिवलन असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे बघा, पृथ्वीवर पाणी नसते तर काय झाले असते. उत्तर आहे पृथ्वीवर पाणी नसते तर सजीव सृष्टी अस्तित्वात नसते. अशा पद्धतीने आपलं उत्तर आहे. पहिलं प्रश्नाचं बघितलं, पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला काय म्हणतात. तर उत्तर, जी पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याला आपण परिवलन असे म्हणतो बघा. तर अशा पद्धतीने दोनही प्रश्न आपण बघितलेले आहे. फक्त 10 मार्काची छोटीशी ही टेस्ट आहे. धन्यवाद.